कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला? काळ्या बैलाला काळ्याला चारा, चारा. तर आणि पांढऱ्या बैलाला काय खाऊ घालता तुम्ही? त्याला पण चारा. त्याला पण चारा खाऊ घालता. बरं तुम्ही या बैलांना बांधता कुठे नेमकं? कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला? काळ्याला काळ्याला गोट्यात. आणि पांढऱ्याला? त्याला सोडून कसं राहिलो, गोट्यातच बांधायला लागेल की पांढऱ्याला बी. बरं बरं. तर नेमकं आणि तुम्ही यांना आंघोळ कशी घालता? कोणत्या, काळ्याला की पांढऱ्याला? काळ्या बैलाला. पाण्यानं. आणि पांढऱ्याला? त्याला पण पाण्यानं. अहो तुम्हाला दोन्हीला आपल्याकडे टाइम कमी आहे, दोन्हीला जर एकच सांगायचं असेल तर एकच सांगा ना. काळ्याला काय, पांढऱ्याला काय, काळ्याला काय, पांढऱ्याला काय, दोघं एकच आहेत ना, एकच सांगा ना मग तुम्ही. काळा बैल माझा आहे ना, आणि पांढरा कोणाचा आहे? ते पण माझाच आहे की हो. आता कळालं का रे भाड्या, जेव्हा तुम्ही डबल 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 ब्रेकिंग न्यूज एकच बातमी दाखवत असता, तर आम्हाला कसं वाटत असं?